आगामी निवडणुकांसंदर्भात काँग्रेसचे नेते आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात नेमकं काय म्हणाले तेही पाहूया. निवडणूक आयोगाचं अधिकृत मत आम्हाला समजलेलं नाही, परंतु जे काही समजतं त्या पद्धतीने ते म्हणतात की सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याची अंमलबजावणी आम्ही करतो आहोत. माझ्या ते अधिकार हा निवडणूक आयोगाचा होता, त्यांनी थांबवायला पाहिजे होत्या, या मताचे आम्ही आहोत. म्हणजे सर्वपक्षीय इच्छा सुद्धा तशीच आहे, लोकांची इच्छा अशी की एका वेळेस घ्या, काय करायचं ते एका वेळेस करा. त्यामुळं मंत्रिमंडळाचं जे काही आमचा ठराव आहे हा सर्वांच्या मताचा भाग आहे, तो सर्व मताचं प्रतिबिंब आहे. नाही आता ह्या निवडणुका तर जर थांबवल्या नाही तर होऊन जाणार आहे. परत त्याच्यामध्ये सुद्धा ज्या ओबीसीच्या जागा होत्या त्या जागेवर पुन्हा निवडणुका होतील. शेवटी यामध्ये पुढचे पाऊलं कसे पडतील याच्या बाबतीत एकत्र बसून काही निर्णय आम्हाला करावे लागतील. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.